आमका विचारता ए वांडर या काय करतात आता याची गंमत सांगते. हे हय बसणार वांडर आपले हय वांडर ह्यांच्याकडे येते कशा जाऊन दे खाली कुळदात चला म्हणतात कुळदात चला कुळदात आणि मग पुष्पा खाली अर्धे गाडग्यावर अर्धे गेले की म्हणणार पुष्पा फोन करणार ए बाबले ए बाबले ते मग वांडर वांडर की बाबलो मेरता धावत काम टाकून वर झाडावर चढ केस बीस सोड रेवो मारायचो रेवो कालना जर समजा जाता वर झाडकन भरून मारायचो रेव नाही तर काजी काढणी मार म्हणजे काजी काढणी मार काळजी जमा करती काय काय जमा करूची काय अडला नाही म्हणजे ह्या नवीन भूत नवीन काजी त्याच्यात आम्ही काय हो ना शेपूट नाही त्यांका शेपूट नाही आपण कोणाक वांडरांका खय दोन इथे बघा आधी शेपटी नाही रे का कळला शेपूट बिपूट काजी बघूया ह्याचीच काळजी घे ह्याचीच सांबारा करू ग बा ह्याचीच काळजी घेऊन येऊया एकच सांबारा घालायचा संध्याकाळी होय आम्ही काजींसाठी दिला काढ रे तू काढ अरे आमका काळजी होत आज सांबारा करूच संध्याकाळी म्हणजे आमच्याच घराकडे म्हणजे आमचे न तुमचे तुम्ही काढतात म्हणजे आमचे न तुमचे काय पण तू वर बसान काय करतो एकटात भुताटके सारख्या माझ्यासारखं हैसून पास झालं ना बिया दे का एका ना नाही तर काय तटकीच ती म्हणजे बघ भुताटके सारखं दिसतं केस बीस जर बघ केस बीस सोडल्यानंतर लग्नाच्या व्हिडिओत बघलं ना भुताट एरकेचा भुताटके सारखं बसलो आधी मी बोलतो वर कोण वर कोण त्यांच्यात काजी काढ कोयती आमची मग अशी बोललो घेऊन गेलेलो एक घेऊन गेलोय मग पूछते ना कोणाचा कोयता आमचा एक कोयता आधी ना हा आमच्याकडे कोयता नाही दुपारी नेलं कामारा इकडे सांगते हो माझ्या साडी एका पुसा नको पण ह्या आज सकाळी चांगला होता खोटा ना पण हे एवढ्या वर कशाक जाऊया अजून लांब माका भाताच घाम इलो ह्याचीच काढ काय नको काळजी नाही होत ही रडत रडत देणार यांका सगळ्या रडत घराकडे तुमच्या किती काजी आहेत ना तुम्ही ठेवता ते काय आमका दिसत नाही हा. पुणग्यात असला तर त्या रडत रडत त्या रेसिपी बनवता मध्ये काय काळजी भया हाय काळजी होत नित्य धरतो लोक ऐक ऐक आता एक सांगते तुका लोकांचे कमेंट बाबा पुष्पा जाम गरीब हा तर गरीब माणसासारख्या बोल गरीब गाय सारख्या या तोंड वात्रट तोंड तुझ्या हय दाखवू नको आमका माहित हा लोकांका माहित नाही हा तू गपरव जरा पुणग्या म्हणतात पुणग्यार की बहीण हवी त्या पुणग्याक सांगतले आता नको तुका सांगान पाहिजे नाही पण माका मनाचा काय माहिती ए तो फडकवाचा नाव आहे तुला तो बतो हातो हा तर ह्याची हात तुका आयडिया कळाली कसली ह्यावर काजीत कशाक राखा घेता माका घराकडे काय काम नसता ता माहिता अरे मी दुपारी सकाळी ते का ताच बोललोय जेव्हा मी जातोय घराकडे तेव्हा ताच असता काम करताना कपडे धुमन ह्या भांडी घास जेवणाचा काम पुष्पा काय पुष्पा खाया गो ता वांडर लागता संध्याकाळी गेल्यावर पुष्पा खाया गो ता वांडर लागता या काम करता फोनवर डॅक्च्यूक फोन फोन लाईत राहता तो काम करीत पॅरेलू चालू आहे हय फोनवर ना त्याका काम करू काम सुचक देत ना पुणग्या कोट्टा ह्या काजी लागता पुष्पा आपला काजी राखता काजी राखायची नाही कलमा राखायची मग काजी काय मग कलमा खय तेवढी हे काजीच दिसतो मग एवढं 2 कलमांसाठी एवढं वर येतो काय काजी कशाक सोलतो आता झाला
तू काढ काजी हळद बांध भरूया अर्धी हय पिशी नाही आहेत काजी काय तुका काय करूचा तर तुका तुमच्या काजीचो घरी माका नको हवं तर का मी खायत नाही नको तर हे तुका हवं मका नको चल नको हा? नको तुकाच खा मग मी कशा कापलं मग तुका बोललोय तर एक काज मिळाली असती आता आपल्याक मी पुष्पा खाईत पुष्पा खाताला आता हे ठेवून दिले पुष्पा या खाताला मी नाही खात रे इथं नका ते खायचं. ढीक आता माझं तोंडाक मी लागतं. काढणार मी काय तसाच ठेवणार आहे शिवायचा डीप पुसको येते माका लागतो तू चल रे चल जाऊया याच्या बरोबर लागण पण ह्या खरा पुण्य मरता तिकडे मर मान दुखता तरी त्या हा काम मान करता. दुखता तरी दाढ तू दुखता येऊन बसान रे काजीची तू मुळा बेचकी काजी. घेऊन टाइमपास हा आमका विचारता ए वांडर या काय करतात आता हिची गंमत सांगते हे हय बसणार वांटर आपले हय वांटर ह्यांच्याकडे येते कशा जाऊन दे खाली कुळदात चला म्हणतात कुळदात चला कुळदात आणि मग पुष्पा खाली अर्धे गाडग्यावर अर्धे गेले की म्हणणार पुष्प फोन करणार हा? ए वांडर बाबले ए बाबले ते मग वांडर की बाबलो मेरता धावत काम टाकून आपलं. गावता या इथं एका- अरे नाही. गो पण वांडर राखूचं काम दिला तू काय ना मग याक तरी सोयन काम कर काहीच आता काय घरात तिथं कामा करीत नाही ना ही वांडरांची तरी कर एक साधं रेसिपी दाखवीत ना आम्ही. कशात तुमका रेसिपी फोडणीचं भात तरी करून दाखव नाव ठेवूया तुम्ही रेसिपी खाशाय नाही नाही आम्ही नाव ठेवतो ना आम्ही पुण्या तू जर समजा केलंस तर आम्ही पुण्य पुणग्याक रिटायर करतो हे पुणग्या बघ काय नको पुण्य काम. लाडी गोडी लावू घेऊ नको माकात खरास पुण्यक तुका खोटं नाही पुणग्यात सांगतो. तसा ऐक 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 गो तुमका दोघं पुणग्यात तसा पण रिटायर करूचा Retire आमका करूचा. आता त्याची मान बिन जरा ह्या झाली हा. त्यामुळे त्याका हा, जमत नाही हात पाय जमत कापतात नाही त्याची आमका नवीन माणूस होय काय नको तू तयार होतो काय सांग माका नाही जमणार. लोक पण कंटाळली कंटाळली, हा पूनम ताई. पूनम ताई नवीन माणूस होया त्यांका पुण्य बोल. आम्ही करता पुण्य काही इंटरेस्ट नाही त्याच्यात जास्त हा त्याका तसा पण आमका धरून बांधून धरून आणूच बांधायला लागता. खुर्ची लागतात. हा तुला लोकांका या माहित नाही हा. तू तयार होतो काय सांग तू काय तो किचन तुझं खोपीत का की काय तो हातचं? आपण थय तुका तय नाही बनवता तर खोपीत बनवूया हा अजिबात नाही नाही मी येत नाही हे तुमच्या बागे kitchen. बिकीत बागे बिकीत हा वेगळा तुझी वेगळी वेगळी पद्धत पद्धत बोल काय पटकन नको वेगळी पद्धत नाही अगं लोका फेमस होशील तू काय नको पूनम अरे, ताई विचारतील मग सगळे ताई पुष्पाताई करणार हा, हा, पुष्पाताई आज पुष्पाताई. पुष्पाताईला सांगा हा विचारलं म्हणून मग आम्ही तुझ्याकडे कॉल तू सेलिब्रिटी काय नको सेलिब्रिटी मर मग मर मध्ये वांडर राखण्यात तुझा दिवस तू घालव काय नाही तुका नाही जमणार म्हणून तू अजून जेवण येत नाही माझ्याकडे आमका जेवण आता काय तरी सांगा नी काय जेवण येत नाही काय एकदा एकदा मारीन ह्या धरी पुण्याक विता हो विता पण तुझी माझी त्याच्याक बिया बघलं त्याच्याक बिया येत ना अरे विता अगो पण चॅनल आमचा तू घाबरू नको तू आम्ही ये पैसे देणार तुका पगार देणार पगार देणार तुका काय नको माका पगार नको आणि कायच राहू नको मग. मी येत नाही तुमच्यात तू वांडरच राख मग तुका मोबाईल आयफोन घेऊन देणार आयफोन नको आयफोन नको आणि बायफोन नको माझ्याकडे बाबा फोन हा तुझ्याकडे आयफोन देणार वाटेक लागा तुमका बोलावले मी काही नाही विचारले वांडत थंय होत काय काजीकडे ते म्हणजे कामापुरती बोलावतास काही नाही विचारलेलं बोलावू हवे नाही. बसण्यापेक्षा कुळीत काढू गेलं असतं ती ता नाही जमणार तुका कधीच नाही दुपारचं कुळीत आता ती बघ बघ जाती काढतं. ती बघ आजन नाही बाबान काढलाय ना 5 वाजता कुळदाचं खरं टायमिंग हा मग जा तरी 5 वाजता तरी कशा मग हयत राहू दादा ह्या टायमिंग फक्त जेवच्या टायमावर तो ता फक्त जेवच्या टायमावर जाता खाली शेवच्या टायमार नंदनची शाळा सुटायच्या आधी जाणार आहे. हा कारण नंदनची शाळा सुटता कधी त्या दुपारी चिलू त्यामुळे काय प्रश्नच नाही आता मासो काऊन सुचतेला कालचो एक झोप काढ कसे तर मग. झोपलेलं दुपारी तीच कामा कर रेव ओढून यायचा वरसून वरसून हयसून ना रेव बिओ मार लोकांवर लोक सगळी बितली घराकडे ऐसून पशार अजून मी दोन कोणतरी म्हणताला खनीकडचा लागला होता. पुणग्यांच्या काजीकडचा लागला पुंग्यांच्या काजीकडे पुणग्या कोणतरी काजी तुका नव्हे पुणग्यांच्या काजीर ना येऊ कसो तो बसता कणी गळत नाही ना कलमांची खरंच सांगते रेव बिओ मार फेकून कशा कुळाव जाव की झाला आणि कुळ्यावर काय करायचं हा. ते काजी बिजी चोरू घेणार नाही तुमच्या होय वांडर पण पळतील एकदा कर तरी वांडरांक कलर बिलर तोंडाक पास गेला हो, राक्षसनी ऐकलं. बन. काय हो काहीतरी सांगा नको कुळ्यासारख्या कुळ्यातलं काय खुळाचंच वांडर बघूया कसे येतात की नाही हो काय नको हा एका कलर खाड्यावर बिलर उभ्या पास. राहू असा हा. वांडर येणारच नाही तुमच्या हय हा जागा केस बघ. बीस सोड आणि आम्ही असं- शिडी लावून चढवता होतो हा. आणि ते करूया आता फक्त तो हाताने आमका- हात मी येत हे, नाही हे, टाइम पण हा आमका फक्त जरा हे हातवारे फक्त असे असे करून राहायचे हा कुळावल्या आणि डोळे मोठे हा करायचे बस करूया काय बघ मी नाही येत. प्रयोग करून बघूया तरी तुमच्या येतून मी येत नाही अगो वांडर जातात काय बघूया तरी मग तू डन डन डील फायनल करूया
ड्रिल नको आणि फुल नको. ड्रिल मशीन न डील राहू मग तू वांडच राख चल पुणग्या बाबा पुणग्याच होणार वाटतं फेमस पुणग्याच होणार. पूनमताई असू दे. आमका नवीन पुष्पाताई कुठे आहे? पुष्पाताई वांडर राखते. आवशी तुम्ही आणि भांडी घासते. मांडत पुष्पाताई वांडर राखते आहे. दगडच आता तुमच्या मागे. मग तुका एवढी अपॉर्च्युनिटी संधी देता आम्ही, ती नको माका संधी तुमच्या बरोबर. पण तुका वांडर राखण्यातच इंटरेस्ट आहे म्हटल्यावर तुका काय आता सांगान उपयोग नाही. काय नाही याच्यात बोलण्यात अर्थ नाही. राग वांडर राखण्यात काहीतरी वेगळा कर. ह्या काय बसान सांगितलेला कर. वर झाडावर चढ, केस बीस सोड, रेवो मार. मारायचो रेव. काय भूत कालना जर समजा जाता वर झाडकन धरून मारायचो रेव. नाही तर काजी मार, काजी काढणी मार. म्हणजे काजी काढायला मार. ते काळजी जमा करती खुळ्यासारखं का काय पण अरे दोन डोक्याचा. काय जमा करूची आम्ही. रेवो हातात नाही हा आता काजी मार पकड. तुका रेवो दिसता मग काजी तरी हा मार. रेवो नाही हा, काजी मार. काय अडला नाही. म्हणजे ह्या नवीन भूत म्हणजे नवीन काजी मार. काजी. नवीन भूता काहीतरी त्याच्यात ते करतात. त्याच्यात आम्ही काय ती आता चिडाकली रडाकली ना एका रडूया काय सांग. पप्पांना फोन लावू काय सांगा. पप्पा देवळात जावा ना. तू जत्रे घेत आम्ही फुकट मी नेतो. जत्रे हा उद्याच्या उद्याच्या जत्रेत तू जत्रेत हो. तू. उद्या पुणग्या कॅन्सल. पुणग्या नको पुणग्या पुणग्या काय येत नाही. आम्ही नाही आपलं येत नाही. कोण आणि नाही काय गावात. देत पण नाही ता. तू चल. काय नाही मी काय माझ्याकडे 1 रुपया पण नाही. तुम्ही जावा. आम्ही देतो चल पण तू चल. आम्ही तुझा खर्च सगळं फुकट हा चल खावण्या पिण्यापासून. काय नको मरव येत नाही. मरव तू. तू खाऊन खाऊन काय खाणार माका माहिती. काय खाणार काय काय तुझ्या दाडेन तुझं दुसरं प्लॅन असा याची तुका तुझं माहिती तो अरे ता गोवा बरोबर जाणार असा. हे का कोण आहे ना मग. तुझी वेळ पैज हे का आमच्या बरोबर नेवचा लागणारा. हम्म. तर आत्ताच सांगतो आम्ही पुणग्या काय तयार करीत नाहीत कारण हा. त्याचा येताना तोंड खापरासारखे असतात. येताना चांगला असता. जाताना चांगला हा, असता. जाताना, येताना, return येताना. याचं पुणग्याक चांगलं असतं. मी कशात सांगा. हम्म. आता तर पुणग्यात तुझी जातो. शेंडी आमच्या हातात. तुम्ही तर मोबाईल बघतला इथं तेव्हा कळतलं. ह्या बघता कधी व्हिडिओ आधी मग आता हा तू कधी बघतो गो. तुका मोबाईल असलो तर आमच्या चॅनल मध्ये येऊचा लागत. हा मी नको मागा मोबाईल. फॉर्म भरूचो लागत तुका फॉर्म भरूच लागत. काय अल्ला नाही. ₹100 पगाराखाली येत असेल तर भर. मी येत नाही. 100 रुपये तुकाच घेतो. मग तुका पेन्शन चालू करणार ₹70 पेन्शन. हा काय नको. पुणग्या आता शिया चालू पुणग्या पैसो मॉप झालो त्याच्याकडे. म्हणून त्याचा काही इंटरेस्ट घेत नाही हा. म्हणून तर कंटाळा की तू आम- खय ठेवायची या बँकेत ठेवू की त्या बँकेत ठेवू. काय काळ मागच्या त्या ₹1,00,000 दिला आम्ही खेपे ना. तुम्ही कंजूस मारवाडी लाखभर रुपये देणार. तुका अगो 2 लाख चॅनल मधला आमका लाखभर मिळाले ना ते त्याच्या अकाउंट एकाच दिला आमका नको. आमका नको. आमका फक्त कधी लोकांसाठी पुरावं काय या? आमका पुराव म्हणजे ता तुका सांगत नाही हा. ए, हे का ह्याका सांगितलंच नाही ना वाटतं पुरावं ते का. अरे मग तू येशील परत चॅनल मध्ये ह्या म्हणून तुका सांगणार सांगत नाही ता. असा काय नाही. राहू तुम्ही मग. काहीतरी खोटा बिटा लोटन घेऊन याच्याकडे. जाऊन दे जाऊन दे चल. सांगतोय. एका पटण्यासारखा नाही हा. त्याका ₹1,00,000 दिलं त्याच्याकडे मॉप आता त्याच्याकडे बँकेत ठेवूक जागा नाही आहे. जागा नाही काहीचा तरी काहीतरी सांगशी हय याच्यात. जागत नाही त्याच्याकडे जागा कळटी. तुका आपलं ठेवू तुझ्याकडे गरीब बस म्हणून तुका आपला चांगला. हम्म. गरीब माका गाय नाही, मी गरीब नाही. मी लय बोलता दिसतं तोंडानं हा तसंच आहे. आता लोकांना कळलं असत या व्हिडिओत पुणग्याची कळ. बाजू घेता जत्रे का याचा तोंड याचा फाजीला जाम दिसता हा, या असं त्या खाली मुंडी. काली मुंडी पाताळ धुंडी. मग पण फाजीला या तुम्ही पुणग्याच्या काय? पुणग्याच्या वरचढ निघालस पण गो. तुम्ही सब खरंच. जास की पण तू पुणग्याच्या वरचढ निघालस. होय. माका वाटलेला शांता मी पण शांत नाही. राहण्यात नाही. तू माहितीच तू शांत बघून आजपर्यंत बघून घेणार नाही कांडाप काढणार. कांडाप काढणार बरोबर. काढशी बघूया कोणाचं सांगते रे त्या तुमची काढायची. दोघांची आमची दोघांची नाही. मग वाटेला व्हॉट हॅपन व्हॉट ॲपल औषध व्हॉट ॲपल. बघलं गावला एक कालची एक तुझ्यावर एपिसोडच करूच होतो जत्रेचा थांब फायदा- आधी थांब बेसकी आधी मारून एक हा, धोंड एक- एक धोंड माका मारून दाखव बस. हा चल मार काहीतरी एक काच पाडून दाखव बस. काच पाडू. काय झालं म्हणजे तू? काय खय कोण गेलो? अरे पण तू. अगो धोंड नाही येतो वरती, काय काय खाली. परत दाखव
काय सांगता आम्ही या पान खात असं वाटतं सुपारी विपारी होई अरे होय मारून दाखवते टाळक्यार तुमच्या ना. नाही टाळक्यावर नको, टाळक्यावर काय तो लांबचा काहीतरी कपड्या मार हा. होळीक मारची तर कपार माझ्या भाषा मग अडकतो सरळ तो, सरळ सरळ मार सरळ काच एक तरी काच पाडव बस. अरे काय अडकतो. काय खय गेलो हो, झुटुबू का मारले खय गेलो अरेच या पुणग्याक पण जमत नाही बेचकी पुणग्याक धरूक जमत मी नाही त्यांच्या हा कपड- म्हणून एका पाठवता म्हणून या वांटर राखू का म्हणजे तू कोर्स केलेलोस. माका दाखवले नाही काय. याच्यासाठी बेचके मी 4-5 करून घेतले त्या बाईयाकडनं एकान शिकवले बेचकी मारूक कसा हवे आता. हा गोवान पुणग्याच्या न्यायची कळ किती काढा काय नाही फरक पडत पण ह्या घराकडे तोंड गप कसं असता हा आता मग ह्यो मका थांब, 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 डोका थांब. प्रश्न आता ह्यो विचार ना ह्या घराकडे गप असता, घराकडे काजीत गप. कसा मोबाईल एका सांगा काय ह्या माहेरा किल्यार जास्त बोलणारा हा. सासरकार तकडे गेला सासरवाडी पुणग्या सासू बांधला त्याची काहीतरी आईचं सांगा नको काय ते. पुणग्या सासूचा ना होय ते सांगायचं. समजलं काहीतरी सांगा. आता पुणग्या कव सांगणार आम्ही पुष्पाची सासू काय असं वागतं होय काहीतरी असं सांगा असं सांगायचं कमेंट आहे तुका कमेंट औशीच्या गॉस. दॅट इज एक दुसऱ्या तरी दोंड मारलं पण चल बाबा जाऊया काजी त्याच्या चल नादात तू लागा. टाइमपास केलं Time- मी गेलो मग तुका बोललं हैचेल हैसूरलेच काजी बघ काय ते व्हिडिओ आहेच झालो अरे पण हैसूरले काजी बघ पिशी भर आणि चल वाटेक लाग होय, ह्याच्या बरोबर बोलण्यात काजी कशाक वेळ घालवतो तू देतोस काजी तर आम्ही तू काय गप राव ग चल होय काजी आहे नामका अगो चल रे चल बाबा तू आहे चल. नामका सांगणार तुम्ही काय करा पण काजी काजी घरात घराकडे घेऊन घेऊन येवा. ये. बस कोणाचे नाहीतर वाना येऊ नको कोणाचे वाना चल तू याची काजी काढतो नाही काढी मग चल. यांच्या काजी काढून आमका सांबारा खाऊक नको तुमचेच काय पचणार नाही. पण एक दिवशी तुमच्याच काजी काढून तुमकाच सांबारा नाही घातला तर तर आमचं नाव बदलून ठेव. हा. काय कट करणार हा कट कर रे चल चल. हा म्हणते रे, काजीचं साल कोणी खाल्ले ना पुष्पा या पुष्पा येताना जर गमला ना साल तर माका विचार पुष्पा टाकणार बघ मी नाही जाणार होय. पुष्पा हे मस्तपैकी एक ह्या बांध गो चल येतच तर चल आमच्या बरोबर येत गावात अगो तूच येत मी नाही. मग रव आहेच पांढऱ्यांबरोबर मी जाते चाय खाली. काय लाकडाशी केले नी काजी भरतो आता शिरींची का झा रे तू काय धरणार मरणाची धरणार हा काय पण ही तुमचीच आहे ना नाही तुमच्या नावाखाली दुसऱ्यांच्या काढचे मग कधी येऊया होय? आता तू शिकम्यात येतेलस ना तेव्हा येऊया होय धाड पुरी हम्म. येतो गो तुकडे गवळणी बिवळणी गेलो कुंदरे तकडे शिगम्याक गेलो ना हम्म. हे कोण आहे? हे खाय खालसून चढते याका- सगळं याका वरून पडायची. मीठ कोण घालता काय मीठ करून घालताय? चल तू तर दोंडो पोचणार होय होय गेलो चल या पुष्पान रवण रवण पुणग्या लाकडा केल्या आणि पुष्पातही बसान राहता नाहीतर का पुणग्या बसणार नाही एका जागेवर काम नुसतं काम आगा अरे माका नको पण सांगितलं. तुका नको म्हणून सांगितले तुका लाकवायचा बी त्या पायावर मारून घेतलं असतं म्हणून तुका नको हा. काजींका पाणी तरी घाली आहे तेवढा तरी कर पाटाचा खाल ना आम्ही संध्याकाळचा किती यायचंच नाही मग तुम्ही हे काय आपलेच आहेत. बरोबर जायचं. हे काय आपलेच आहेत रे कोणाबरोबर हा बंद करे हा हम्म. केलाच नाही. केला नको. तू चल महाराज सांगतच तर आता केला बंद म्हणून सांगलो सांग सांग